सत्ता संघर्षाचा महाफैसला। शिवसेनेनं 7 नगरसेवक तोडीनं निवडून आलेत आणि प्रभाग क्रमांक 7 हा लक्षवेधी ठरला होता, जिल्ह्यात चर्चेत होता। मात्र संजू परब जवळपास 481च्या मताधिक्यानं तिकडनं निवडून आलेत। परब साहेब काय सांगाल? स्वतः निलेश राणेंनी म्हटलं होतं 25,000चा रेट होता, पण 481च्या लीडनं निवडून आलाय। खरोखरच मतदारांचे मी आभार मानतो, माझ्या सर्व कार्यकर्त्यांचे, माझ्या नातेवाईकांचे, खास करून माझी मिसेस हिनेसुद्धा तिथे जास्त काम केलं आहे। त्या ठिकाणी उमावारंग असतील, गुरु मटकर असतील, दीना नाईक असतील, असे सगळेच जण, आता खूप लिस्ट आहे, नाव कोणाची घेत नाही। आणि मला अपेक्षा नव्हती की मला एवढं वोटिंग होईल, पण सगळ्या वॉर्डमधील सर्वच प्रभागातल्या सर्व नागरिकांनी जे मला भरभरून प्रेम दिलं ते कधी न विसरणार आहे। आणि नगराध्यक्षालासुद्धा आमच्या प्रभागमधनं भरपूरसुद्धा लीड मिळालेलं आहे। म्हणजे आमच्या वॉर्डमध्ये पॅनल टू पॅनल हे वोटिंग झालेलं आहे। आणि येणाऱ्या काळात आम्ही विरोधक म्हणून बसू, पण निश्चितपणे सांगतो सत्ताधाऱ्यांना पुरून उरू एवढ्या या ठिकाणी मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो। निश्चितच काही उमेदवार अगदी काहीशा मताने तुमच्या पराभूत झालेले आहेत। भाजपचे 11 आलेले आहेत। जिल्हा प्रमुख म्हणून त्याकडे कसं? त्यांच्याकडे ज्या प्रकारे त्यांच्यानी लक्ष्मीचं वाटप केलं तिथं आम्ही जरा कमी पडलो, कारण मला वाटतं प्रत्येक प्रभागमध्ये 1200 मिठाईचे पुढे त्यांच्यानी पोस्ट केले। त्या 1200 मिठाईंच्या पुढे आम्ही कुठेतरी कमी पडलो। पुढ्यांशिवाय जर निवडणूक केली असती तर निश्चितपणे त्यांचा झिरो झाला असता, यात कोणतीही शंका नाही। 7 मावळे म्हणायचं का तुम्हाला शिवसेनेचे? निश्चितपणे 7 जण आहोत आणि 7 आकडा लकी असतो हे तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे त्यांना आम्ही निश्चितपणे पुरून उरू। निश्चितच हे होतं शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब। भाजप सत्तेत असलं तरी आम्ही विरोधात राहून तिकडे विरोधकाची भूमिका निभावू आणि भाजपला सत्ताधाऱ्यांना पुरून उरू अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं त्यांनी दिलेला पाहायला मिळतो। विनायक गवस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी।